नमस्कार, मी ऋषी दिसे. झटपट बातम्यांमध्ये आपलं स्वागत. राज्य, देश, विदेश, क्रीडा आणि मनोरंजन विश्वातील घडामोडी पाहूयात झटपट. भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे अडचणीत आलेले महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यावरील कारवाई तूर्तास टळली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी रात्री दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, पक्षाध्यक्ष अमित शहा आणि वरिष्ठ भाजप नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. खडसे प्रकरणी त्यांनी पक्षश्रेष्ठीनं आपला अहवालही दिला. खडसे यांच्यावर तूर्तास कारवाई नको असा निर्णय श्रेष्ठीनं घेतला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे खडसेनं तात्पुरतं अभय मिळालं असलं तर त्यांच्यावरील टांगती तलवार मात्र कायम. आदरणीय अध्यक्ष महोदय जी ने आपसे रिपोर्ट मांगी थी. जो मसले सामने आए हैं उसकी फैक्चुअल रिपोर्ट माननीय अध्यक्ष जी को मैंने दी है. उसके ऊपर उनसे चर्चा भी हुई है और अब इस रिपोर्ट के आधार पर जो भी आगे की उचित कार्रवाई है वो पार्टी के द्वारा निर्देशित की जाएगी. दरम्यान जमिनीच्या घोटाळ्याबाबत पुरावे मिळालेत, मात्र सर्व आरोपांबाबत पुरावे आल्यानंतर आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी सांगितलं. एकनाथ खडसेंचं फार मोठा भ्रष्टाचार आहे आणि त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. मी म्हटलं बाबा माझ्याकडं पुरावे काहीच नाही, तुमच्याकडे काही पुरावे असतील तर मला द्या, मी पाहिल. आणि जर त्याच्यात काही पुरावे असतील तर मग त्याच्यावर विचार करता येईल. मग त्यांनी काही कागदपत्र दिले पण ते एक जमिनीचे आहेत आणि ते अजून मी सगळं पाहता नाही आलं. गेल्या काही दिवसांपासून आरोपाच्या कचडात असलेले राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे आहेत जळगावातून गायब झालेत. कालपर्यंत खडसे मुक्ताईनगरमधल्या फार्म हाऊसमध्ये होते. माध्यमांच्या कुठल्याही प्रतिनिधींशी बोलण्यास तयार नसलेले खडसे त्यांच्या मतदारसंघातील समर्थकांना मात्र भेट देत होते. आता मात्र जळगावातून गायब झाले. महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर झालेले आरोप हे राजकीय हेतून प्रेरित आहेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर येथे दानवे यांच्या उपस्थितीत अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव समितीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी खडसेंचा राजीनामा मागणाऱ्या शिवसेनेवरही त्यांनी चांगलंच तोडचूक घेतलं. खडसे साहेबांवर जे आरोप केलेत त्या आरोपाचं खंडन मी कालच केलेलं आहे. खरं तर बिनबुडाचे आरोप आहे, राजकीय हेतूनं प्रेरित असलेले आरोप आहे. खडसे साहेबांचं दाऊदशी किंवा दाऊदचं खडसे साहेबांशी बोलणं झालं याला कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही. मॅनिप्युलेशन करून टेक्निकली काहीतरी दुरुस्ती करून चुका दाखवून करण्यात आलेला हा आरोप आहे. परंतु सत्य समोर येईल, पोलिसचा रिपोर्ट येईल आणि त्यातून खडसे साहेब बाहेर पडतील यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. असे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक आरोप त्यांच्यावर केले गेले आणि त्या आरोपाला आम्ही काही महत्त्व देत नाही. एकीकडे खडसे पक्षात एकाकी पडल्याचं चित्र असताना आता पाठिंबा मिळवण्यासाठी त्यांच्या समर्थकांची धडपड सुरू झाली आहे. मुंडे समर्थकांची सहानुभूती मिळावी यासाठी खडसे गटानं मुंबईत पोस्टरबाजी सुरू केली आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त लागलेल्या पोस्टर्समध्ये खडसेंसोबत मंत्री पंकजा मुंडे आणि खासदार प्रीतम मुंडे यांचे फोटो झळकवण्यात आले. यानिमित्तानं पक्षातून अधिक पाठबळ मिळवण्याचा खटाटोप खडसेंचा सुरू झाला आहे. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या विरोधात होत असलेल्या आरोपांमुळे ते अडचणीत आले असता पिंपरीमध्ये त्यांच्या समर्थनार्थ खान्देश आणि विदर्भातले नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. खडसे यांच्यावर होत असलेल्या विविध आरोपांच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेल्या नागरिकांनी डॉक्टर आंबेडकर चौकात आंदोलन केलं. ठाणे विधान परिषद निवडणुकीत आज शिवसेना, महायुती आणि राष्ट्रवादी आघाडीत अटीतटीची लढत होती. शिवसेनेचे रवींद्र फाटक आणि राष्ट्रवादीचे विधान परिषद उपसभापती वसंत डावखरे यांच्यातील लढत रंगली आहे. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी फाटक यांच्यासाठी सर्वस्व पणाला लावले. धक्कादायक बाब म्हणजे गोव्याच्या टूरवर महायुतीच्या सदस्यांचं मनसेचे काही जण गळाला लागले असून आघाडीच्या अलिबाग दौऱ्यावरही शिवसेनेनं जाळं फेकले. दरम्यान काँग्रेसकडून दगा फटका होण्याची शक्यता वर्तवली जात असल्यानं यावेळी डावखरे यांना बरीच दमछाक होण्याची शक्यता वर्तवली जाते.
दरम्यान आपल्या मतपत्रिकेवरील नंबर लिहून आणणं असा एक मजकूर युतीकडून छापण्यात आलेल्या एका पत्रात लिहिण्यात आला आहे. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून अशी पत्रकं वाटण्यात आली आहेत, त्यामुळे आचारसंहिता भंग केला जातो अशी तक्रार राष्ट्रवादीचे प्रवक्ता आशिष दामले यांनी केली आहे. तर असा कोणताच नंबर मतपत्रिकेवर नसतो असा खुलासा जिल्हाधिकाऱ्यांनी केला आहे. मतदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे असा आरोप वसंत डावकर यांनी केला आहे. भाजपमध्ये विधान परिषदेच्या उमेदवारीवरून सुरू असलेलं नाराजी नाट्य दूर करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांची वर्षा बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीत आरएनसीए प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या विरोधातल्या पदाधिकाऱ्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालण्यात आल्या. खास करून कधी भाजपला न जुमानणाऱ्या आरएनसीए यांच्या विरोधात तीव्र असंतोष आहे. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या दरेकर यांना उमेदवारी मिळणं हा भाजप कार्यकर्त्यांना मोठा धक्का होता, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळू नये यासाठी भाजपमधील एक गट कार्यरत आहे. लातूरच्या भीषण पाणी टंचाई प्रश्न आता कायमस्वरूपी मिटणार आहे. लातूरला आता उजनी धरणाचं पाणी कायमस्वरूपी मिळणार आहे. उजनी धरणातून थेट वांद्रा धरणात पाणी सोडण्यात येणार आहे, त्यामुळे पाणी लातूरला मिळेल याची आता कायमस्वरूपी माहिती मिळते. ही माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. 200 ते 225 कोटीच्या या योजनेला लवकरच मुख्यमंत्र्यांची मंजुरी मिळणार असल्याचं महाजन यांनी स्पष्ट केलं. IIT IIM सारख्या शैक्षणिक संस्थांनी नागपुरात प्रवेश केल्याच्या पाठोपाठ आता नागपुरात विधी विद्यापीठाचं कामकाज सुरू झालं असून येत्या ऑगस्ट महिन्यापासून पहिल्या तुकडीचा अभ्यासक्रम सुरू होणार आहे. कायद्याचा अभ्यास करून त्यात करिअर करू इच्छिणाऱ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांकरता ही गुड न्यूज आहे. दर्जेदार शिक्षणासोबतच येथील विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाकरता आकारल्या जाणाऱ्या फीमध्ये देखील आता सूट मिळणार आहे. नाशिकच्या भद्रकाली परिसरात महापालिकेच्या वतीनं अतिक्रमण हटवा याबाबत मोहीम राबवण्यात आली. भद्रकालीतील फ्रूट मार्केट, दूध बाजार, महात्मा फुले मंडई परिसरात मोहीम राबवून अतिक्रमण विरोधी पथकानं मोहीम राबवून शेकडो अतिक्रमण जमीन दोस्त करून रस्ता मोकळा केला. मनपाच्या कारवाईला विरोध करणाऱ्या जमावानं पथकावर दगडफेक केली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. विनाअनुदानित शाळा आणि शिक्षकांच्या प्रश्नावर आमदार दत्तात्रय सावंत यांनी उपोषण सुरू केले. पुण्यातील शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आमदार सावंत आभरण उपोषणाला बसले आहेत. राज्यातील सुमारे 1300 माध्यमिक आणि 800 प्राथमिक शाळा विनाअनुदानित आहेत. या शाळा मागील 15 वर्षापासून शासकीय अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यामुळे या शाळांमधील तब्बल 60,000 शिक्षक अत्यंत तुटपुंज्या पगारावर काम करत आहेत आणि शासनही या शाळांना वेतन अनुदान द्यायला तयार नाही. त्याविरोधात आमदार सावंत यांनी उपोषण सुरू केले. यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या टॉवरवर चढून काँग्रेस नगरसेवक अमन निर्बाट यांनी विरुगिरी आंदोलन केलं. पाण्यासाठी आणि अघोषित भारनियमन बंद करण्याच्या मागणीसाठी अमन निर्बाट यांनी अचानक टॉवरवर चढून आंदोलन सुरू केल्यानं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खळबळ उडाली. शहरात 8 दिवसाआड पाणीपुरवठा सुरू असून तळातून अशुद्ध आणि दुर्गंधीयुक्त पाणी येतं, त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे बेहाल सुरू आहेत. त्यातच भर उन्हाळ्यात अघोषित भारनियमन सुरू असल्यानं यवतमाळवासी त्रस्त झाले. पुण्यातल्या फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटला प्रभात चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था असं नाव देण्यात यावं अशी मागणी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी केली आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील पहिला बोलपट अयोध्येचा राजा हा प्रभात थिएटरनं निर्माण केला होता. FTIच्या जागेवरच प्रभात स्टुडिओ होता. या पार्श्वभूमीवर ही मागणी करण्यात आली. ऐतिहासिक वारसा असलेल्या मुरुडजवळच्या समुद्रातील जंजिरा किल्ल्याकडे पुरातत्व विभागाचं दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे किल्ल्याच्या परिसराला अवकाळ आली होती. किल्ल्यावर फिरणं देखील पर्यटक आणि इतिहास अभ्यासकांना मुश्किल झालं होतं. आध्यात्मिक प्रबोधनाबरोबरच सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जंजिरा किल्ला स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पावसाळा तोंडावर आला असला तरी मुंबईत तानेसफाई झालेली नाही. प्रशासनानं 80% सफाई झाल्याचा दावा केला आहे, पण तो सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी फेटाळला आहे. त्यातच आता भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी सत्ताधारी शिवसेनेवर टक्केवारीचा आरोप केला आहे. टक्केवारी ठरली नसल्यामुळे तानेसफाई झाली नसल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे. तर दुसरीकडे काँग्रेसनेही यावर्षी मुंबई तुंबणार असं म्हणत त्याची जबाबदारी सर्वस्वी शिवसेनेची असेल अशी टीका केली आहे. पुण्याच्या हिरवाईत भर घालण्यासाठी आता साहित्यिक कलावंत पुढे सरसावले आहेत. पुण्याच्या तळजाई टेकडीवर वृक्षारोपण करून
त्यांनी हरित पुण्याचा संदेश दिलाय. पुणेकर नागरिकांच्या सहभागातून या ठिकाणी हजारो झाडं जोपासण्यात आली आहेत. शहरातील साहित्यिक तसंच सिने नाट्यक्षेत्रातील कलावंतही यात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. अखिल भारतीय चित्रपट महामंडळाच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. धुळे महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर रामदेव भोसले यांच्या विरोधात महासभेत करण्यात आलेला अविश्वास ठराव हा अन्यायकारक असून हा ठराव विखंडित करावा अशी मागणी धुळे महापालिका समन्वय समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देऊन केली. या मोर्चात धुळे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसह सर्व अधिकारी सहभागी झाले. नवी मुंबईत जागेच्या भावानं विक्रम नोंदवलाय. नवी मुंबईतील सानपडा पाम बीच मार्गावरील सिडकोचा भूखंड चक्क 3,39,339 प्रति चौरस मीटरनं विकला गेलाय. सनपडा मुराद सर्कल येथील सेक्टर 13 मध्ये हा भूखंड आहे. प्लॉट क्रमांक 7 या 3,050 स्क्वेअर मीटरच्या भूखंडासाठी सर्वात जास्त निविदा आल्या होत्या. अखेर हा भूखंड 3,39,339 प्रति चौरस मीटर या विक्रमी किमतीत अक्षर डेव्हलपर्सने विकत घेतला आहे. सिडकोनं 16 तारखेला या चारही भूखंडाच्या विक्रीसाठी जाहिरात काढली होती. भंडारा जिल्हा धान उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जात असला तरी शेतकऱ्यांच्या नावावर धान खरेदी केले असल्याचं भासून शासनाला करोडो रुपयांचा चुना लावण्याचा प्रकार विविध सहकारी संस्थांतर्फे उघड झाला आहे. या घोटाळ्यात 26 आरोपीसह 5,72,00,000 रुपयांचा घोटाळा झाल्याचं राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या चौकशीत निष्पन्न झालं. तर हा धान घोटाळ्याचा आकडा वाढण्याची शक्यता देखील गुन्हे शाखेनं व्यक्त केली आहे. कल्याण शिळपाटा मार्गावर काटई गावाजवळ नव्यानं उभ्या राहत असलेल्या पलावासाठी या गृहनिर्माण प्रकल्पामध्ये असलेल्या ड्रेनेज चेंबरच्या साफसफाईसाठी उतरलेल्या 3 कामगारांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. अनिम शेख, मोहम्मद हुसेन आणि SK अजागुल अशी या कामगारांची नावं आहेत. हे तिघही पलावासाठी या गृहनिर्माण प्रकल्पाला जोडलेल्या ड्रेनेज चेंबरच्या सफाईचं काम करत होते. पुण्यात टायरच्या दुकानाला आग लागली आहे. पुणे मुंबई हायवेवर वारजे इथं मही मंगेशकर हॉस्पिटल जवळ ही घटना घडली आहे. टायरच्या दुकानाला लागलेली आग नंतर इमारतीतही पसरली आहे. अग्निशमन दलाचे 4 बंब आणि 2 टँकर घटनास्थळी दाखल झालेत. आगीत अद्याप कोणी जखमी झाल्याचं वृत्त नाही. शेजारीच R² नावाची बिल्डिंग आहे. आगीच्या जाळ्यात इथपर्यंत पोहोचले आपण वेळेत नियंत्रण मिळाल्यानं धोका टळला. मुंबईच्या गुलाब्यातील मेट्रो हाऊसला लागलेली आग आता आटोक्यात आली आहे. महापौरांनी घटनास्थळाला भेट दिली. आगीत चौकशीचे आदेशही देण्यात आले. इमारतीच्या लॉजवर लागलेली आग संध्याकाळच्या सुमारास सांडेच पसरली. अपुऱ्या जागेमुळे आग विझवण्यात मर्यादा येत होत्या. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागताच पोलीस आणि फायर ब्रिगेडनं मेट्रो हाऊस इमारतीतील तसंच आजूबाजूच्या इमारतीतील रहिवाशांना सुखरूप बाहेर काढलं. दरम्यान या आगीमुळे त्या लॉजवर राहणाऱ्या परदेशी नागरिकांचं सामान जळून खाक झाले. अनेकांचे पासपोर्टसह महत्त्वाचे कागदपत्रही वस्तू जळाल्या. ठाण्यातील ब्रह्मांड येथील रिजन्सी हाईट्स या उच्चभ्रू वस्तीत झालेल्या दुहेरी हत्याकांडाप्रकरणी पोलिसांनी 36 तासात मारेकऱ्यांना अटक केली आहे. इमारतीच्या सुरक्षा रक्षकाच्या जबानीवरून ज्येष्ठ नागरिक आणि त्याच्या केअरटेकरच्या खुन्यापर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आले. या प्रकरणी पोलिसांनी मृत ज्येष्ठ नागरिकाचा जुना केअरटेकर प्रशांत पवार आणि त्याच्या साथीदार आशिष यादवला अटक केली आहे. नागपूरच्या वाढत्या पाऱ्यानं 3 बळी घेतले आहेत. वाढत्या तापमानापासून बचाव करण्याकरता घरात लावलेल्या कूलरचा करंट लागल्यानं एकाच परिवारातील 3 जणांचा मृत्यू झाला. नागपूरच्या मणकापूर भागातील रजत एन्क्लेव निवासी संकुलातील ही घटना घडली असून यात पती पत्नी आणि त्यांच्या विवाहित मुलीचा मृत्यू झाला. डोंबिवलीतल्या प्रोमेसा कंपनीत झालेला स्फोट नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचं कारण मात्र अद्याप अजून स्पष्ट झालेलं नाही. विविध तपास यंत्रणा करत असलेला तपास आणि त्यांचे निष्कर्ष यात प्रचंड तफावत असल्याचं समोर आलं. तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर स्थापन झालेली चौकशी समिती अजूनही केवळ कागदावरच आहे. प्रोमेस कंपनीतला स्फोट हा रिॲक्टरमुळे झालेल्या स्फोटामुळे झाला आहे अशी माहिती घटनेच्या 2 दिवसानंतर अग्निशमन अधिकारी दिलीप गुड्डे यांनी दिली होती. पण अग्निशमन दलानं मनपाला सादर केलेल्या अहवालात स्फोटाचं कारण सापडलं नसल्याचं म्हटलं आहे.
औरंगाबाद बीड आणि नगर जिल्ह्यात मोस्ट वॉन्टेड असलेला गुंड पिण्या कापसायला अटक करण्यात पोलिसांना अखेर यश आले. गेवराई परिसरात बीड एनसीबी पोलिसांनी यशस्वी कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान गुंड पिण्या कापसेनं पोलिसांवर देखील गोळीबार केला होता. मात्र पोलिसांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. त्यात पिण्या कापसे जखमी झाला. पिण्यानं 1.5 वर्षापूर्वी शेवगावला दीपक कोलते या पोलिसांचा खून केला होता. बीड पोलिसांनी लावलेल्या मोक्काच्या गुन्ह्यातही तो फरार आहे. टिटवाळा दुहेरी हत्याकांड प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. दारूसाठी पैसे न दिल्याने या 5 जणांनी राजू आणि मदन या दोघा भावांची हत्या केली आहे. राजू आणि मदन हे मूळचे नेपाळचे असून राजू हा मारणमध्ये राहत होता तर मदन उल्हासनगरमध्ये. बुधवारी संध्याकाळी मदन राजूकडे आला होता. जेवण झाल्यानंतर राजू मदनला सोडण्यासाठी घराबाहेर पडला. तो परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी या दोन्ही भावांचे मृतदेह राधाकृष्णनगरी परिसरातील मोकळ्या जागेत सापडले. औरंगाबादच्या शंभूनगर भागात 4 दिवसांपूर्वी एका विवाहितेनं आत्महत्या केल्याचं प्रकरण पुढे आलं होतं. 3 मजल्यावर उडी मारून या महिलेनं आत्महत्या केल्याचं तिच्या नवऱ्यानं सांगितलं होतं. पोलिसांनी त्या दिशेनं तपासही सुरू केला. मात्र तपासात वेगळंच सत्य समोर आलं. हे सत्य सांगितलं आहे त्या महिलेच्या लहान या मुलानंच. वडिलांनीच आईला आत्महत्या करत असल्याचं पत्र लिहिली अशी जबरदस्ती केली आणि घरातून खाली फेकून दिलं असं मुलांनी पोलिसांना सांगितलं. ठाणे रेल्वे पुलावर एका 12वीत शिकणाऱ्या मुलीवर तोत्यासाठी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केल्याची घटना Zee24 तास दाखवली. दुर्दैवाची बाब म्हणजे ज्या साठी रेल्वे पुलावर हा प्रकार घडला तिथं साधा CCTV कॅमेराही नव्हता. त्यामुळे स्वतःची 25,000 FD मोडून CCTV कॅमेरा लावण्यासाठी ती रक्कम देण्याचा निर्णय त्या परिवारानं घेतला आहे. आणि आता पाहूया देशविदेशातील बातम्या झटपट. गुजरातमधल्या गुलबर्गा सोसायटीमधील जळीत कांड प्रकरणी विशेष न्यायालयानं 24 आरोपींना दोषी ठरवलं आहे तर 36 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2002 गुजरात दंगलीदरम्यान गुलबर्गा सोसायटीवर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित नव्हता तर ती उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती असं कोर्टानं आपल्या निकालपत्रात नमूद केलं आहे. दोषी ठरवण्यात आलेल्या 24 आरोपींमधील 11 जणांवर हत्येचा आरोप सिद्ध झाला आहे तर इतर 13 जणांना इतर आरोपांबाबत दोषी ठरवण्यात आले. दोषींना 6 जूनला शिक्षा सुनावली जाणार आहे. हरियाणातून राज्यसभेसाठी पक्ष उमेदवारी दाखल केलेले विद्यालय 33 आमदारांचं समर्थन मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. 11 जूनला होणाऱ्या निवडणुकीत आपल्याला विजय मिळेल असा त्यांना आत्मविश्वास आहे. ही निवडणूक आपण का लढवतोय याबाबत चंदीगडमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. फोर्ब्स या अर्थविषयक मासिकानं भारतीय वंशाच्या 2 महिलांचा गौरव केला आहे. अमेरिकेतल्या सर्वात श्रीमंत आणि सौकर्तृत्वानं मोठा झालेल्या 60 महिलांची यादी फोर्ब्स मासिकानं जाहीर केली. यात सिंटेल या IT आणि आउटसोर्सिंग कंपनीच्या निर्जा सेठी आणि अरिस्टा नेटवर्कच्या अध्यक्ष आणि CEO जयश्री उल्लाल यांचा समावेश आहे. 61 वर्षाच्या सेठी यांनी आपले पती भारत देसाई यांच्यासह कंपनी स्थापन केली. त्यांची मालमत्ता तब्बल $1 अब्ज घरात आहे. 25,000 कर्मचारी असलेल्या सिंटेलच्या त्या उपाध्यक्ष आहेत. लंडनमध्ये जन्म आणि दिल्लीत शिक्षण झालेल्या जयश्री उल्लाल यांची संपत्ती $470 दशलक्ष आहे. अमेरिकेत लॉस एंजलिसमध्ये कॅलिफोर्निया विद्यापीठाच्या कॅम्पस गोळीबाराच्या घटनेनं आधारला. सध्या विद्यापीठाची वार्षिक परीक्षा सुरू आहे. त्यात एका व्यक्तीची हत्या झाली आहे तर हल्लेखोरांनी आत्महत्या केली. या घटनेनंतर शेकडो पोलीस कॅम्पसमध्ये दाखल झालेत. परीक्षेमुळे आधीच दडपणाखाली असलेले विद्यार्थी या घटनेनं हादरून गेलेत. जागतिक पर्यटनाचं आकर्षण असलेली फ्रान्सची राजधानी पॅरिसला पुराचा विळखा पडलाय. मुसळधार पावसानं गेल्या 3 दिवसांपासून फ्रान्सला झोडपलंय. त्यामुळे पॅरिसच्या सिरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीवरचा प्रसिद्ध वॉकवे पाण्याखाली गेलाय. नदीची पातळी 5.60 मीटरपर्यंत वाढू शकते असा अंदाज आहे. सिरीच्या उपनद्या योन लोईंग यांची पाणी पातळी वाढली आहे.